उद्योगमंत्र्यांच्या दौऱ्यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चाकणच्या रस्त्यांची पाहणी करण्यासाठी आज चाकणचा दौरा करणार आहेत। त्यामुळे चाकणमध्ये पुन्हा एकदा प्रशासनाच्या हालचालींना वेग आलेला आहे। चाकणमधील रस्त्यांवरील खड्डे, वाहतूक कोंडी तसंच उद्योजकांना भेडसावणाऱ्या समस्यांचा आढावा ते या दौऱ्यादरम्यान घेणार आहेत। याबाबत ते उद्योजकांशी चर्चाही करणार आहेत। त्यांच्या दौऱ्याकडे चाकणकरांचे लक्ष लागलेले आहे। चाकणमध्ये चाकण औद्योगिक क्षेत्रामध्ये नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीने खड्डे बुजवण्यास सुरुवात झालेली आहे। रस्ते दुरुस्तीसाठी प्रीकास्ट आणि पॉलिमर टेक्नोपॅच पद्धतीचा वापर करण्यात येतोय। चाकण औद्योगिक वसाहतीमधील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पथक पाठवलेले आहे। एकनाथ शिंदे यांनी या टीमसोबत व्हिडिओ कॉल करत खड्डे बुजवण्याच्या कामाचा आढावा घेऊन उद्योजकांच्या प्रतिनिधींशी संवादही साधलाय।